ताईंच्या मुलीच्या लग्नाचा बस्ता आहे. यांचा 10 तारखेला लग्न आहे ना. हा, तर 10 तारखेचं लग्न आहे त्यांच्या मुलीचं. त्यांनी आपल्याकडे बस्त्याच्या साड्या घेतलेल्या आहेत. ही क्वांटिटी घेतली आहे, म्हणजे 200 ते 300 साड्या आहेत त्या. त्यांची क्वालिटी खूप छान आहे आणि योग्य रेटमध्ये साड्या मिळतात इथे. त्याच्यामुळे आम्ही बस्ता इथून घेतला आहे. हा सगळा 200 ते 300 साडी घेतली आम्ही इथून. तर त्यांना साड्या खूप आवडलेल्या आहेत. तुम्ही पण व्हिजिट करा आणि बस्त्यासाठी आपल्याकडे भरपूर क्वांटिटी भेटणार आहे. तर ST वायकर कलेक्शन मध्ये जवळ्यामध्ये तुम्हाला भरपूर साड्यांची क्वांटिटी भेटणार आहे.